ICICI होम फायनान्स यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा उपक्रम आयोजित केला आहे. तर या उपक्रमामुळे आमच्या शाळेच्या स्लॅबवर जे पावसाचे पाणी पडत होते ते एका जागी जमा होऊन ते पन्हाळामार्फत पाईपामध्ये जमा होऊन ते लिफ्ट फिल्टरमध्ये येते. लिफ्ट फिल्टरचे काम आहे की स्लॅबवर जो काड्या पाचोळा असतो ते लिफ्ट फिल्टरमध्ये तो गाळून निघतो व पहिल्या पावसाचे पाणी वॉल ए मधून आपण ते बाहेर टाकतो, कारण की ते गढूळ पाणी असते. नंतर पहिल्या पावसाच्या नंतरच्या पावसाचे पाणी आपण लिफ्ट फिल्टरमधून शुद्ध करून वॉल बी मधून आपण ही अंडरग्राउंड पाईपलाईन केलेली आहे, त्यामधून आपण चेंबरमध्ये नेतो. चेंबरमध्ये फिल्टर मीडिया आहे. फिल्टर मीडियामध्ये दगडगोटे, जाड वाळू, ॲक्टिव्हेटेड कार्बन, सिलिका सँड व तारेची जाळी आहे. लिफ्ट फिल्टरमधून आलेले पाणी सर्वप्रथम तारेच्या जाळीवर पडते. जरी लिफ्ट फिल्टरमधून आलेल्या पाण्यामध्ये काही पालापाचोळा राहिला असला तरी या तारेच्या जाळीवर तो साचतो. पाणी या तारेच्या जाळीमधून गाळून सिलिका सँडमध्ये जाते. सिलिका सँडमधून गाळून ॲक्टिव्हेटेड कार्बनमध्ये जाते. ॲक्टिव्हेटेड कार्बनचं कार्य आहे तो ॲक्टिव्हेटेड कार्बन पाण्याला शुद्ध करतो, कारण की पावसाची पाणी गढूळ असते. ते शुद्ध करून नंतर जाड वाळू आहे त्याच्यामधून गाळून दगडगोट्यामधून गाळून आपण ते पाणी बोरवेलला सोडतो. तर या उपक्रमाचा आम्हाला खूप मोठा फायदा झालेला आहे. आमच्या शाळेच्या म्हणजे आसपासच्या बोरवेलला, आमच्या शाळेच्या बोरवेललाही पाणी जास्त येते व या उपक्रमामुळे भूभागातील पाण्याची पातळी वाढते. थँक्यू. व्हेरी गुड. चला वेळ कमी आहे. फास्ट मध्ये करायचं का कोणाला? स्वतःहून इच्छा असेल तर स्वतःहून इच्छा असेल तर नको जाऊ द्या. टाकलेलं